Once more. तेरी झलक शर्फ You know you love me, I know you care. Just shout whenever, and I'll be there. You want my love, you want my heart, and we जय श्री भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण न्यूज ट्रेंडिंग टेक्स्ट एडिटिंग करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण एअरलाइट मोशन यामध्ये एडिटिंग करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशा नवीन प्रकारचे डिटेल्स व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मशीन आपण बुकमार्क फीचर लिंक आणि सिग्निफिक फीचर लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क फीचर लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. नंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला परत तिथं दुसरा फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे तिसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपल्याला बीटपर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं एक दुसरा फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने फोटो लहान करून घ्यायचा आहे. फोटो आपल्याला इथं 660पर्यंत लहान करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि स्ट्रोकचा कलर आपल्याला तिथं व्हाईट कलर घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडंसं स्ट्रोक असा वाढून घ्यायचा आहे, 8पर्यंत वाढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला तिथे एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन परत आपल्याला तो फोटो लहान करून घ्यायचा आहे. 660पर्यंत आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि 8पर्यंत आपल्याला त्याची बॉर्डर वाढवून घ्यायची आहे आणि स्ट्रोकचा कलर आपल्याला त्याचा व्हाईट कलर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला तिथे तिसरा फोटो घेऊन घ्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला फोटो लहान करून घ्यायचा आहे. हा पण फोटो आपल्याला इथं 660पर्यंत लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोकचा कलर आपल्याला व्हाईट कलर इथं घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला स्ट्रोकचा बॉर्डर आपल्याला 8पर्यंत वाढवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत आता फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला फोटो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला सर्व फोटो आता लहान करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे सिग्निफिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला सिग्निफिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला सिग्निफिक प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे.
ओपन करून घेतल्यानंतर आपल्या 2 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला इफेक्ट प्रोजेक्ट आहे आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आखरी जे आपल्याला लास्टच्या इमेजपर्यंत यायचं आहे. तुम्हाला तिथे 2 इमेज दिसणार आहेत, तर तुम्हाला खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपण जो लॉंग इमेज लावलेला आहे, सर्वात खाली इमेज जो आपण शेवटपर्यंत लावलेला आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. बॅकल्यानंतर परत आपल्याला आता या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला इथे इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण जे इमेज आपण छोटे केलेले आहेत त्याचा आपण मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन लहान केलेले आहेत, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथे समोरचे 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर इथं तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. तो इमेज तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरचे 3 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तीन इमेजेसला पेस्ट करून दिल्यानंतर परत इथे एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला इथं समोरचे 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण आपल्याला आता एक्स्ट्रा 2 बीट तुम्हाला दिसणार आहेत, तो इमेज तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि बाकी सर्व इमेजेसला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला इथं 2 बीटवाला इमेजेस सोडून द्यायचा आहे आणि बाकी सर्व इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. वरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले ते इमेजवरती आपल्याला टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला आता जिथे एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत त्याच इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण आपल्याला आता एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत तेवढे पण एक्स्ट्रा 2 बीटवाले इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्याला इथं 4.13 सेकंदापर्यंत यायचं आहे. 4.13 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक तिथं व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला तिथं ॲड करून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने खाली ओढून घ्यायचं आहे. खाली जो आपण लॉंग इमेजेस लावलेला आहे त्याच्यावरती आपल्याला तो घेऊन यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला तिथे इफेक्ट दिसणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला तो स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. ऑडिओवरती आपल्याला टच करायचं आहे आणि त्याचा साऊंड एकदम आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला बीटपर्यंत यायचं आहे आणि तो आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे त्याचा समोरचा पार्ट जो गेलेला आहे तो कट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपला व्हिडिओ इथे पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत जय शिवराय.